नमस्कार मंडळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील बावगाव आणि या बावगावातील नवीनच उदयास आलेले सिद्धेश्वर दशावतार नाट्यमंडळ उत्तम कलाकार व उत्तम संगीतसाध यामुळे ते लोकांच्या पसंतीस उतरत आहे हार्मोनियम आणि गायक लक्ष्मण नेवाळकर पकवाज विराज बावकर आणि तालरक्षक लोकेश मेस्त्री મેરો મનમોહના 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 મન आयो आयो تکی تکی او लाज लाज लाजमा आयो न

नभ्याती मा आ आ आ आ आ आ

आलु गन सतु मेरा मनमोहन मनमोहन मेरा मनमोहन मेरा मनमोहन मंडळी पुढील भागामध्ये नारदाची भूमिका करणारे गोपी मिस्त्री यांचं अप्रतिम गायन तुम्ही ऐकू शकता पाहत्रा हा चॅनल आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब नक्की करा